ताजा व नवनवीन घडामोडींसाठी EMS 25 न्यूज चॅनलला सबस्क्राइब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका। काय झालं ते नेमकं प्रकरण, काय झाली घटना? सकाळी 11:35 ते 11:40 दरम्यान आमचे जे ग्रामविकास अधिकारी आहेत सन्माननीय सत्यजी शिंदे, ते ग्रामपंचायतमधून नुकतंच कामकाज पाहून उस्मानाबादच्या दिशेने निघालेले होते। तेवढ्यात त्यांचा मला कॉल आला की नदीच्या ठिकाणी एक 4-5 युवक आहेत आणि त्याच्यामधील एक जण कुणीतरी पाण्यात बुडालेला आहे, त्या अनुषंगानं तुम्ही लवकर घटनास्थळी या असं मला त्यांनी सांगितलं। त्यावेळेस त्यांनी आपलं ग्रामसुरक्षा दल जे आहे त्याच्या माध्यमातून देखील त्या ठिकाणी कॉल केला आणि ग्रामसुरक्षा दलाला ॲड असणारे जेवढे नंबर आहेत गावाचे एक 400-500, तर त्यांना वन टाईम त्या ठिकाणी कॉल गेला आणि त्यांनी ज्यांना त्या ठिकाणी चांगलं पोहता येतं आणि त्या बुडालेल्या युवकाला त्याचं नाव जे होतं ते मारुती धोत्रे होतं, त्याला परत आम्हाला लक्षात आलं म्हणजे घटनास्थळी ज्यावेळेस आम्ही गेलो त्यावेळेस त्याच्यासोबत जे इतर 4 युवक होते, तर त्या 4 युवकांशी आम्ही त्या ठिकाणी माहिती घेतल्यानंतर कळालं की ते जे युवक आहेत ते सगळे आर्वी लातूर जे आहे गायरन त्या ठिकाणचे आहेत आणि या ठिकाणी कामाच्या निमित्तानं पाल्यावर गावसुद जे आहे उस्मानाबादचं गावसुद रोडला त्या ठिकाणी त्यांची पूर्ण वस्ती आहे असं त्यांनी सांगितलं। आणि प्राथमिक दृष्टिकोनातून माहिती ज्यावेळेस प्राथमिक दृष्ट्या आम्हाला मिळाली त्यावेळेस जे आमच्या बेबडी पोलीस स्टेशनचे जे APA आहेत सन्माननीय शेंडगे साहेब, त्यांना मी कॉल केला आणि सदर घटनेची माहिती केली। त्याचसोबत आमच्या गावचे पोलीस पाटील सचिन जाधव यांना देखील त्या ठिकाणी मी कॉल केला, त्यांनी माहिती मिळाली असं सांगितलं आणि त्यांनी देखील त्या ठिकाणी बोलणं जे आहे ते पोलीस स्टेशनला करून घेतलं। त्यानंतर सुरुवातीला ज्यावेळेस मी कॉल केलेला शेंडगे साहेबांना, तर त्यावेळेस शेंडगे साहेबांनी सांगितलं की तुम्ही एक काम करा, तुमच्या गावातील जेवढे काही ज्यांना म्हणजे चांगलं पोहता येतं असे एक 5-6 युवक त्या ठिकाणी घेऊन तुम्ही त्या ठिकाणी जाऊन त्या युवकाला बचाव कार्य करण्यासंदर्भात प्रयत्न करता येतं का ते बघा आणि आमची जी टीम आहे ती मी पाठवून देत आहे। तर त्या अनुषंगानं ज्यावेळेस आम्हाला सगळ्यात महत्त्वाचा फायदा अशा वेळेस ग्रामसुरक्षा दलाचा झाला आणि आमच्या गावातील जे आहे आमच्या ग्रामपंचायतचा ऑपरेटर सुनील भुतेकर असेल, त्याचबरोबर त्या ठिकाणी गुलाब घुटे असेल, सतीश घुटे असेल, त्याचबरोबर पांडुरंग ओहळ तो तर बिचारा कळाल्यानंतर पळत आलेला, त्याचबरोबर इतरही युवक अरविंद हे आपलं शशिकांत इंगळे, त्याचसोबत श्रीधर सुरवशे असे बरेच युवक त्या ठिकाणी स्वतः कुठलीही काळजी न करता अशा म्हणजे अडचणीच्या काळातसुद्धा त्यांनी लगेच उड्या घेतल्या नदीमध्ये आणि बरीच शोधाशोध केली। तब्बल 1.5 तास ते 1 तास त्या ठिकाणी युवकांनी नदीमध्ये त्या ठिकाणी अपयश आलं, त्यानंतरही बराच वेळ शोधाशोध चालू होती 1-2-3 तास आणि 2 तास ते 2.5 तास, त्यानंतर मला त्याचबरोबर 1/2 ते 1.5 तासानं सन्माननीय धाराशिव कळंब विधानसभा मतदारसंघाचे आमदार त्यांचा देखील घटना घडल्यानंतर 1/2 तासात फोन आला, त्यांना माहिती मिळाली असावी, त्या अनुषंगानं त्यांनी माहिती घेण्यासाठी फोन केला आणि मला असं सांगितलं की सन्माननीय तहसीलदार साहेबासोबत त्यांचं बोलणं झालेलं आहे आणि मंडळाधिकारी आणि तलाट्याला तुम्ही बोलून घ्या असं त्यांनी मला सांगितलं। त्यानंतर मी मंडळाधिकारी तलाटी यांना देखील बोलून घेतलं आणि ते देखील तिथं उपलब्ध झाले। आपत्ती व्यवस्थापनाची टीम आता 1/2 तासापूर्वीच त्या ठिकाणी आलेली, मग त्यांनी त्यांच्याकडे जे साहित्य होतं ते गळ असेल किंवा काय असेल त्या माध्यमातून आता ती त्या ठिकाणी बॉडी त्यांना सापडलेली आहे।